स्वागतम सुस्वागतम स्वागतम तमाम क्रीडा रसिकांचं आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांचं हार्दिक असं स्वागत आहे. रबर बॉल क्रिकेटचा हंगाम आणि हंगामामध्ये काल ज्यांची रील्स फेमस झाली असे आमचे गुरुवारिया विनोद सर सोलंकी सरांचं स्वागत असेल. दरम्यान चालू असलेला सामना नेरळ विपक्ष सोसायटी पनवेल या दोन संघामध्ये आपल्याला हा सामना पाहायला मिळतोय. टॉस जिंकल्यानंतर सोसायटी पनवेल संघाने पहिल्यांदा क्षेत्ररक्षण निवडलंय आणि आता नेरळ संघाला फलंदाजी करायची आहे. नेरळ संघाने बदलापूर मध्ये खऱ्या अर्थाने आपल्या नावाचा एक वेगळा ठसा उमटवला आणि आज खालापूर नगरीमध्ये येऊन आघाडीची जोडी आता मैदानामध्ये पाहायला मिळते. मोहन पारधी स्ट्राइक एंड वरती आणि नॉन स्ट्राइक एंड वरती आदम मुजावर. मी अंकितजी तांबडे यांचं देखील कौतुक करेल, एक चांगली मॅनेजमेंट त्यांनी आज त्यांच्या टीमच्या माध्यमातून दाखवली. जबरदस्त खेळ मैदानामध्ये त्यांच्या टीमनं देखील केला पण इथे मॅच जिंकली. गौतम ओसवाल खालापूर संघानं दोन सामने जिंकून पुन्हा एकदा आपला नावाचा ठसा या खालापूर तालुक्यामध्ये नव्यानं पाहायला मिळाला. यंग टॅलेंटला घेऊन संजय सोलंकी यांनी चांगला खेळ मैदानामध्ये दाखवला. त्यांची फलंदाजी देखील अतिशय सुंदर झाली. बंटी भद्रिके बाद झाल्यानंतर पूर्ण जबाबदारी आपल्या संघाची त्यांनी खांद्यावरती घेतली आणि आपल्या संघाला विजयश्री मात्र त्यांनी दिला. इथे गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज पनवेल सोसायटी संघाचा. पहिल्या चेंडवरती स्वस्तिकला पॉइंटच्या बाहेर मारलं गेलंय. चार धावांसाठी मारलाय चौकार. पंचा जे काही नियम आहेत ते सगळे आपण दोन्ही संघाच्या खेळाडूंना मात्र सांगायचे आहेत. एलबीडब्ल्यूच्या माध्यमातून फलंदाज बाद नाहीये, त्यामुळे फलंदाजांनी या देखील गोष्टीकडे लक्ष द्यायचंय आणि गोलंदाजांनी देखील लक्ष द्यायचंय. पहिल्या चेंडूवरती चार धावा आल्यात. अकोट टप्प्याचा चेंडू इथे उंच गेलाय, लांब देखील असं वाटलं तर जाईल पण स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये स्वस्तिक न टिपलाय झेल. मोहन पारधी या फलंदाजाचा संपलाय खेळ. चांगला चेंडू पाहायला मिळाला ज्याच्यावरती चांगलं कमबॅक केलंय. नेक्स्ट बॅटर आता मैदानामध्ये जाईल तिसऱ्या क्रमांकावरती. तिसऱ्या क्रमांकाचा बॅटर बॅट्समन नेम अजय. अजय मात्र तिसऱ्या क्रमांकावरती आलाय. स्वस्तिकचा या षटकातील हा तिसरा चेंडू. पंचांच्या उजव्या बाजूने आपल्याला गोलंदाजी करताना स्वस्तिक पाहायला मिळतात. मिड पंचांच्या भूमिकेमध्ये भावत सामंत आणि लेग पंच आहेत आमचे कल्पेश जाधव. हा चेंडू जबरदस्त आहे आणि या चेंडूवरती थोडस फंबल देखील झालंय. इथे एक धाव घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल का पण निर्णायक क्षणी आपण बघतोय. एकच धाव मात्र बाईच्या माध्यमातून येते. आता स्ट्राइक एंड वरती आदम मुजावर इव्हेंट एक्सप्रेस या चॅनलच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षक मॅचचा आनंद घेतात त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं मी तुषार धुमाळ स्वागत करतो. पुन्हा एकदा पॉइंटच्या दिशेने मारलेला हा चार धावांसाठी आदम मुजावरच्या बॅटबद्दल चौकार. आदम मुजावरचं नाव याच मैदानावरती खूप जास्त फेमस झालं. 2022 हे त्यांच्यासाठी खूप लक्की होतं पण आता 2023
पुन्हा एकदा तोच दहशत तो दरारा घेऊन आता मुजावर मैदानामध्ये आलाय. रबर बॉल क्रिकेटचा हंगाम आहे आणि हंगामामध्ये त्यांना पहिल्या चेंडूवरती चार धावा मात्र जोडल्या. हा चेंडू बाहेरच्या दिशेने वळण घेताना पाहायला मिळाला. डॉट चेंडूचा इथे इशारा मात्र आलाय. नऊ धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. या षटकातील अजूनही काही चेंडूचा खेळ बाकी आहे. हा आणखीन एक वेगवान चेंडू. या चेंडूवरती देखील षटक समाप्तीचा इशारा येतो. पहिलं षटक समाप्त झालं. एक गडी बाद नऊ धावा स्कोर कार्ड वरती आल्यात असं वाटलं होतं. चौकार मारल्यानंतर आदम मुजावर हा गोलंदाजावरती हवा होईल, पण गोलंदाजानं स्वतःला सिद्ध करताना लागोपाठचे नंतरचे दोन चेंडू मात्र निर्धाव फेकलेत. पनवेल विपक्ष नेरळ अशी लढत आपण बघतोय. तालुका निहाय ते गट आहेत आणि या गटामधनं पहिले दोन सामने जिंकल्यानंतर संजय सोलंकी आता खुश आहेत. काल विनोद सोलंकीचा दिवस होता, त्यांची रील्स आपण पाहिली आणि आज संजय सोलंकी यांची रील्स देखील आपल्याला पाहायला मिळणार. बंटी भद्रिके खुश आहेत, त्यांच्या संघानं दोन मॅच जिंकल्यात आणि आयोजन देखील अतिशय सुंदर झालंय. बंटी भद्रिके, संजय सोलंकी, कल्पे जाधव, प्रसाद भोईर आणि दिगंबर भोईर यांचा पाठिंबा या शुंगलेसाठी भरघोस आपल्याला पाहायला मिळाला. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संजय सोलंकी मला सांगता एक मोठी शुंगला घेऊन याच मैदानावरती आपल्याला एक मोठी स्पर्धा पाहायला मिळणार. पण त्याआधी सरावासाठी ग्रामीण खेळाडूंसाठी देखील संधी आहे. प्रसाद भोईर आणि चिंचोली संघाच्या माध्यमातून पुढच्या आठवड्यात तीन दिवसाचं आयोजन आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतरच्या मॅच साठी मी मावळ संघाच्या संघनायकाला आणि किंग न्यू पनवेल ऋषी नाईक हे कदाचित कर्णधार असतील यांच्या माध्यमातून आपल्याला खेळ पाहायला मिळेल. इथे मात्र चेंडू बॅटच्या स्लॉट मध्ये घेतलाय, त्याला मिड विकेटच्या बाहेर दर्जेदार पद्धतीने हाताळला गेला आणि इथे येतोय अप्रतिम A1 क्वालिटीचा फ्रेंडशिप ट्रॉफीचा ब्रँडेड षटकार. षटकार षटकार सूरज पाटील वरती केलं आक्रमण. हा चांगला चेंडू होता. इथे मात्र या चेंडूनं गुडलेन स्पॉटवरनं उसळी घेतली असं वाटलं होतं. फलंदाज हाही चेंडू लिलया मैदानाच्या बाहेर मारेल, पण इथे चेंडू गेलाय डॉट. पंधरा धावा स्कोर कार्ड वरती आल्यात. हा आणखीन एक वेगवान चेंडू. आता गोलंदाजाला लाईन लेंथ आणि अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करण्याची संधी आहे आणि तो संधीचं सोनं इथे करताना वन बाउंडचा कदाचित पंचांचा इशारा आलाय. हा चेंडू मात्र पंचांनी वाईट घोषित केलाय. इथे मात्र एक धाव धावपलकावरती प्लस केली जाईल, टोटल 16. विक्रांत पाटील माझ्या सौमेत गुणलेगावची भूमिका पार पाडताना जबरदस्त कामगिरी मैदानामध्ये भावेश सावंतची देखील पाहायला मिळते, जे पंच म्हणून आता पाहतोय आपण. इथे आता शपळून खेळण्याचा प्रयत्न, दूरही गेलाय, उंचही गेलाय आणि लांबही गेलाय. येतोय पुन्हा एकदा काऊ कॉर्नरच्या बाहेर ब्रँडेड बिग हिट षटकार. अजय भस्मा कदाचित भस्म लावून आले आणि भस्मासूर सारखी कामगिरी मैदानामध्ये करतात. इक्कूच्या चेहऱ्यावरती आपण आज मात्र खऱ्या अर्थानं आनंद पाहतोय. गेले तीन दिवसाची मेहनत आणि आजचा या शुंगलेचा शेवटचा दिवस. आज दिगंबर मोरे सांगतात त्यांचा आनंद गगनाला मावत नाहीये. बंटी भद्रिके आज कॅल्क्युलेटरची भूमिका आहे. गेले तीन चार दिवस ज्यांच्या हातात कॅश काउंटिंग झालीये.
हा नक्की चांगला चेंडू होता. इथे आडव्या बॅटना लेग साइडच्या दिशेनं चेंडू मारला गेलाय. सिंगल तर पूर्ण झाली. दुसरी धाव. खराब थ्रो पाहायला मिळतो आणि या थ्रो वरती आणखीन एक धाव जोडली जाईल. टोटल दोन षटकांच्या समाप्तीनंतर 12:30 सरासरीनं 25 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. एक गडी मात्र नेराळ संघाचा बाद झालाय. त्यानंतर अजय आणि अदमनं घेतलेली जबाबदारी. दोन षटकामध्ये त्यांना आतापर्यंत 25 धावा जमा केल्यात. तिसरा षटक घेऊन गोलंदाजी मार्क वरती आलाय गोलंदाज हर्षद. हर्षद हा गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती आलाय. विक्रांतचं देखील मी कौतुक करेल. पहिल्या मॅच मध्ये काय वेगवान त्यांनी झेल पकडला. जबरदस्त इन ऍक्शन मध्ये झेल पाहायला मिळाला. वन प्लस वन दोन धावांनी वाढ. 27 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. पहिल्या चेंडू वरती दोन धावा मात्र इथे घेतल्या गेल्या. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी मार्ग वरती गोलंदाज हर्षद ज्यानं पहिला चेंडू फेकला आणि दोन धावा खर्च केल्यात. ऑफ स्टंपच्या लाईन मध्ये जाऊन खेळण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. पण पंच सांगतात बऱ्याच लाईनच्या बाहेर हा चेंडूचा प्रवास आणि त्याच्यावरती दिलेली पनिशमेंट. वन एक धाव मात्र प्लस केली जाईल व्हाईटच्या माध्यमातून. 28 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू. स्वतः गोलंदाज चेंडूवरती गेला. अशा वेळी डबल की सिंगल. सिंगल वरती थांबवलं जातोय. चांगला चेंडू. पुन्हा एकदा हर्षदचा आणि या चेंडूमध्ये आदमला थांबवलं जात आहे. आदमला आता थांबायचं नाहीये. इथे मात्र त्याला मोठे फटके मारावे लागतील. पहिल्यांदा फलंदाजी करताना किमान 4 षटकामध्ये 55 ते 60 पर्यंत आकडा जाणं गरजेचं आहे. या मैदानावरती धावा सहजरित्या घेतल्या जातात. मागच्या मॅच मध्ये देखील आपण पाहिलं. इथे हिट विकेटच्या माध्यमातून कदाचित फलंदाज मैदानाच्या बाहेर येईल. मागच्या मॅच मध्ये देखील पाहिलं. नरेश ठोंबरेचं षटक फक्त 8 धावा खर्च पाहायला मिळाला. त्यानंतर संजय सोलंकीने पुनीत जांगीड अर्थातच गड्डीवरती जे आक्रमण केलं आणि त्या आक्रमणाच्या माध्यमातून धावफलकावरती आकार देखील उंच पाहायला मिळाला. अर्थातच त्या मॅच मध्ये युटर्न देणारा ठरला आणि त्यानंतर नेक्स्ट इनिंग मध्ये बंटी बद्रिकेनं बंटी पेंडारीचा पकडलेला झेल या मॅच पूर्णपणे पाहणं त्यांच्या दिशेनं झुकवण्यास मदत झाली. विनोद सोलंकी यांची रील्स आपण पाहिली. अप्रतिम दर्जेचा इन ऍक्शन मध्ये त्यांनी इंस्ट्रक्शन केलं. सर्वोत्कृष्ट क्षण सुपर डुपर हिट झाला. निश्चितच स्पर्धेतला सगळ्यात महत्वाचा क्षण जो प्रत्येकानं कालच्या दिवसामध्ये पाहिला आणि आज कदाचित संजय सोलंकीचा सर्वोत्तम प्रवास इथून पुढचा आपल्याला आजच्या रील्स मध्ये पाहायला मिळणार. धावा लागला स्कोर कार्ड वरती 31. रील्स तर खूप फेमस झाली पण ते आजच्या संध्याकाळी प्रवीण दुबळेंना पण फेमस करतील आपण अशी अपेक्षा करूया. आमचे भावाचे लोणावळ्याचे सगळे खेळाडू आलेले आहेत. त्यांचं आपण हार्दिक असं स्वागत करूया. नेहमी आपण यांना भावाळ तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या शृंखला खेळताना पाहतो. आज आवर्जून
ते खालापूर तालुक्यामध्ये खोपोलीच्या या डीपी मैदानावरती आपला खेळ दाखवण्यासाठी आलेले आहेत। खूप लांब लांब षटकार मारण्यामध्ये सगळे खेळाडू माहिर आहेत, कारण तिथे मैदान देखील खूप मोठी असतात। तेतीस 33 धावांची नोंद मात्र इथे केली जातीय। शेवटचा आणि अंतिम षटक आता पाहायला मिळेल। या षटकामध्ये किमान 15 प्लस धावा जर आल्यानंतर मॅच मध्ये चुरस राहील। नेरळ संघाकडे देखील गोलंदाजीचा भरणा आहे। इकडे पनवेल संघाला देखील आपण बघतोय ज्यांनी आतापर्यंत जी गोलंदाजी भेदक केली आहे। नेक्स्ट बॉलर कुणाल नाईक, यानंतरच्या मॅच मध्ये कदाचित ऋषी नाईक आपण पाहणार आहोत। आता आपण कुणाल नाईकला देखील पाहतोय, एक चमचमता सितारा रायगडच्या टेनिस क्रिकेटपटलावरचा। हा जबरदस्त चेंडू यॉर्कर लाईनच्या या चेंडूला मात्र एक्स्ट्रा काव कॉर्नरच्या दिशेने मारला गेलाय। एका धावेचं रूपांतर दुहेरीमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर स्कोर कार्ड वरती धावा लागल्या त्या 35 35। किमान 50 लक्ष मनामध्ये असावं। वाईट चेंडूचा इशारा, एका धावेने स्कोर कार्ड वरती वाढ 36। 3 डझन धावा स्कोर कार्ड वरती पूर्ण झाल्यात। प्रवीण सर, एक चांगलं वातावरण आज पाहायला मिळतंय, पावसाचा अभाव कमी आहे, उन्हाचा प्रवास देखील पाहायला मिळतोय, असं वाटतं श्रावण महिन्याचा जवळ आपण आलोय। आणि यावर्षी आपण बघतोय श्रावण महिना देखील खूप मोठा आहे, अधिक श्रावण, गणपती बाप्पाचं आगमन देखील थोड्याच दिवसात होणार। पण बघा क्रिकेट अजूनही संपलं नाही, आता कालापूर तालुक्यामध्ये देखील क्रिकेट वाढत चाललंय। निश्चितच इथे धावपलकावरती आता धावांची नोंद झाली आहे ती 37। श्रावण महिना, या श्रावण महिन्यामध्ये अधिक महिना देखील पाहायला मिळतो, आणि याला ग्रामीण भाषेमध्ये कदाचित धोंड्याचा महिना म्हणून पाहायला मिळतोय। शहरी भागात आल्यानंतर गावाकडच्या यंग मुलांना कदाचित या गोष्टीचा विसर पडला असेल, पण जेव्हा ते आपल्या घरी जातात आजी आजोबा त्यांना या महिन्याबद्दल सांगतात। सर आणि तुम्ही घाटावरती जर गेल्यानात, म्हणजे आता मावळचे जे खेळाडू आलेत त्यांना जर तुम्ही विचारले या महिन्याबद्दल, तर याला आखाडाचा महिना देखील म्हणतात। इथे तेलामध्ये तळलेले पदार्थ या महिन्यामध्ये जास्तीत जास्त खाल्ले जातात, कारण की माझं अर्ध भावळमध्ये आणि अर्ध आता रायगडमध्ये आहे। आणि खरोखरच निशाने जर आपल्या ग्रामीण भागामध्ये अधिक महिन्याचा विचार केला तर डाळीचं जे पुरण असतं ते पुरण टाकून बनवलेले मोदक खर तर या महिन्याचं खास आकर्षण असतं घरोघरी। निश्चित सर, काही या गोष्टी आहेत, कदाचित आपण एखादी कमेंट येऊ शकते का मॅच सोडून हे वेगळं काय बोलतात, पण असं काही नाही, कारण मॅच मध्ये क्रिकेटचा खेळ सातत्यानं पाहायला मिळतो। पण थोडासा आजच्या तरुण पिढीला आपण पारंपरिक गोष्टीकडे वळवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय। धावा लागला स्कोर कार्ड वरती 39। जोरदार पद्धतीने बॅट फिरवली गेली, बॉलरच्या डोक्यावर मारण्याचा प्रयत्न, स्वतः गोलंदाज चेंडू वरती आलाय, सिंगल कंप्लीट होतीये। एका धावेने स्कोर कार्ड वरती वाढ। नेक्स्ट बॅटर बॅट्समन नेम बाळा, चार चेंडूचा खेळ झालाय, शेवटच्या 2 चेंडूचा खेळ बाकी। आतापर्यंत 40 धावांचा पल्ला मात्र इथे गाठलाय, पण येणाऱ्या 2 चेंडू मध्ये जर का 10 धावा आल्या तर मजा येईल या मॅच मध्ये। चांगला चेंडू बॅटची कडा घेऊन इष्टरक्षकाच्या दिशेने पाहायला मिळाला, झेल सुटल्यानंतर 9 ची विकेट मात्र इथे घेतली जाईल। नेक्स्ट बॅटर मात्र आता मैदानामध्ये झाला, नेक्स्ट मॅचचा टॉस देखील ऋषी नाईक संघाच्या कर्णधार आहे ऋषी नाईकला आपण आमंत्रित करूया, आणि मावळ संघाच्या संघाने विनंती करू आपण टॉस साठी या।
पहिल्या चार षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड वरती धावा लागल्या त्या 40 41 धावांची गरज आहे. पहिल्या मॅच मध्ये देखील हेच टार्गेट होतं आणि आता या मॅच मध्ये देखील हेच टार्गेट. पहिल्या फेरीच्या तिसऱ्या सामन्यामध्ये देखील पाहायला मिळतोय. माझा संघाचा कर्णधार इथे आलाय. मी पनवेल ऋषी नाईक यांना विनंती करतो आपण टॉस साठी या. येणाऱ्या चार षटकामध्ये 41 धावांची गरज आहे. नेरळ संघाची आता भेदक गोलंदाजी आपण पाहणार आहोत आणि सोसायटी पनवेल संघाला करायची फलंदाजी. किंग्स इलेव्हन न्यू पनवेल या संघाचा संघनायक. माझा आवाज जर तुमच्यापर्यंत जात असेल, ऋषी नाईकची देखील रील्स खूप फेमस झाली आहे, तर त्यांना अजून फेमस व्हायचं असेल तर आता लवकरात लवकर व्यासपीठाशी संपर्क साधावा लागेल. ओव्हर टू प्रवीण दुगाडे सर. तुषार, जो पिछला मैच हमने देखा बंटी भद्रिकी के आउट होने के बाद संजय सोलंकी की एक स्प्लेंडेड इनिंग देखी, लेकिन तारीफ करनी होगी श्री गणेश स्पोर्ट्स खोपोली के खिलाड़ियों को भी, खिलाड़ियों की भी तारीफ करनी होगी जिस तरह से खेले नरेश ठोंबरे. अब इस टीम को पॉलिश करने के लिए किसी तारण होता की जरूरत है जो ज्यादा से ज्यादा एंट्री डाले. शाम को इवनिंग कुछ टीमें मॉर्निंग वाली होती है, ये इवनिंग वाली टीम है. विनोद सोलंकी का जो रील फेमस हुआ है, लेकिन श्री गणेश स्पोर्ट्स खोपोली टीम के बारे में मैं जरूर कहना चाहूंगा. खोपोली के ही यंगस्टर, जिस तरह 11 स्टार एक जमाना था भरत विनायक खोपोली, ज्यादातर खोपोली म्युनिसिपल कॉर्पोरेशन के खिलाड़ी नजर आते थे, वैसा ही कुछ प्रयास किया श्री गणेश स्पोर्ट्स और उनके फ्रेंचाइजी ने और वो प्रयास कामयाब हुआ था. वो प्रयास कामयाब हुआ था. नरेश ठोंबरे न्यू किंग्स इलेवन, न्यू पनवेल किंग्स इलेवन के कप्तान से मैं गुजारिश करना चाहूंगा कि आपको टॉस के लिए आना है. मावर लोनावड़ा के कप्तान यहां पर आ चुके हैं, मावर के कप्तान यहां पर आ चुके हैं, तो किंग्स इलेवन न्यू पनवेल के कप्तान से मैं गुजारिश करना चाहूंगा, अगर हमारी आवाज आप तक पहुंच रही है तो आपको आना है. पूरी तरह से धूप खिल चुकी है, बैटिंग के लिए एक अच्छा एटमोस्फियर है. संकेत रानड़े और सूरज पाटिल, सूरज पाटिल और संकेत रानड़े प्रारंभिक बल्लेबाजों की जोड़ी बीच मैदान पर जा चुकी है रन बनाने हैं उन्हें. 41 मेरे साथ है विक्रांत, हमारे साथ ही स्कोरर और इवेंट एक्सप्रेस के जरिए लाइव सीधा प्रसारण और काफी क्लैरिटी के साथ टेक्नीशियन हमारे शुभम और कैमरामैन अश्विन काफी मेहनत कर रहा है अपने इवेंट एक्सपर्ट्स को आगे ले जाने के लिए. तो जरूर इस चैनल को आप लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, बेल आइकॉन दबाना ना भूले. सूरज पाटिल पर संकेत रानड़े गेंदबाजी की बागडोर को संभालेंगे. नेहरा की तरफ से अमराई के गेंदबाज विजय पवार, बहुत ही तेज रफ्तार वाले गेंदबाज हैं, लेकिन थोड़ी सी कठिनाई होती है गेंद डालते समय गेंदबाजों को, जो मिट्टी है एक जगह थमी हुई है उस वजह से थोड़ी सी परेशानियां जरूर हो रही है. चलिए दूसरा सत्र शुरू होना जरूरी और किंग्स इलेवन न्यू पनवेल के कप्तान से मैं गुजारिश करना चाहूंगा कि मावर के कप्तान आपकी राह देख रहे हैं तो आपको टॉस के लिए आना है. राइट ऑफ राउंड द विकेट, पहली गेंद बल्ले का बाहरी किनारा, शॉर्ट थर्ड मैन के ऊपर गेंद को फील्ड किया गया, एक रन जरूर मिलेगा. अब स्ट्राइकर एंड पर होंगे एक और लेदर बॉल स्पेशलिस्ट खिलाड़ी सोसाइटी की तरफ से खेलते हुए नजर आएंगे संकेत रानड़े, जो इस टीम के कप्तान है. कप्तान इनिंग उनके द्वारा हम देखने की उम्मीद करेंगे.
ये अच्छी गेंद डाली विजय पवार ने, मैंने पहले कहा था रफ्तार है मुंबई की टीम में, जब इन्हें खेलने का मौका दिया था संजय सोलंकी ने तो वहां पर भी इन्होंने अच्छा प्रदर्शन किया था। व्यावसायिक स्तर पर आप जब भी क्रिकेट खेलते हैं तो एक अलग तजुर्बा आपको मिलता है और उस तजुर्बे के तहत आप रबर बॉल हो या टेनिस बॉल, मालूम है भी इन्होंने काफी अच्छी गेंदबाजी की थी। करजत का क्रिकेट के कायनात के ये कोहिनूर बंटी भद्रिके ने मुझे ये जानकारी दी, क्योंकि ग्रामीण क्रिकेट में व्यस्त रहने के कारण हम लोग ज्यादा ओपन के मैचेस देख नहीं पाते, लेकिन फिर भी जो जानकारी हमें मिल रही है उन जानकारियों को लोगों तक पहुंचाना यह हमारा काम है माइक्रोफोन के जरिए। टोटल आ चुका है स्कोर कार्ड के ऊपर 2 रन, 41 रन बनाने हैं सोसाइटी को, लेकिन जिस तरह की विजय पवार की गेंदबाजी हो रही है, बाकी 3 गेंदबाजों ने भी अगर इस तरह की गेंदबाजी की तो ये टारगेट थोड़ा सा मुश्किल जरूर होगा। लेकिन सूरज पाटिल और संकेत नारे जानते हैं एक आध ओवर अच्छा आता है तो एक आध ओवर 20-25 वाला भी आता है। सीधे बल्ले से इस गेंद को खेला, एक रन जरूर मिला, क्या मिलेगा दूसरा, लेकिन एक ही रन और इस एक रन के साथ टोटल में वृद्धि होती हुई 3 रन। विक्रांत हमारे साथी स्कोरर है, इवेंट एक्सप्रेस काफी अच्छा काम कर रही है, लाइव के जरिए सीधा प्रसारण घर बैठे दर्शकों को। इस तहसील भाई साहब आज का आखिरी दिन है, 14 मैचेस हमें खत्म करने हैं, उनमें से 3 मैचेस हो चुके हैं लेकिन 11 अभी भी शेष है। बैकफुट पे जाके इस गेंद को खेलने की कोशिश की थी संकेत रानड़े ने, बैक टू द बॉलर, इस गेंद को फील्ड किया गया, एक ओवर में 3 ही रन आ चुके हैं तो अब 38 रनों की जरूरत है बची हुई 18 गेंदों में। सितारा होंगे रायगढ़ क्रिकेट के कायनात के असं म्हणतात मराठी मध्ये, मुला चिपाळ पाळण्यात दिसतात, आणि आतापर्यंत जो परफॉर्मन्स आपण जर पाहिला विजय पवारचा तर खरोखरच वाखाणे जोगा, बराच मोठा टुर्नामेंट सुरुवातीलाच त्यांना खेळण्याची संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलंय। आता बघूया येत्या टेनिस बॉल सीझन मध्ये, सीझन 2023-24 मध्ये काय कामगिरी त्यांच्याकडून होते। साई लोंगले गुणा जी गायकवाड़ इनकी तरफ से इस टूर्नामेंट के लिए शुभकामनाएं आ चुकी है, क्रिकेट के चाहने वाले विनोद सोलंकी के अजीज दोस्त गुणा जी गायकवाड़ इनकी तरफ से रबर बॉल की इस प्रतियोगिता को शुभकामनाएं आ चुकी है। गेंद हवा में थी, कैच लेना जरूरी था, साहुल लोंगले उमरोली के गेंदबाज और रिएक्शन से पता चल रहा है कि यह कैच लिया जा चुका है। सूरज पाटिल के पारी का अंत होता हुआ 41 रन बनाने हैं, रन रबर बॉल के हिसाब से काफी छोटे हैं 4 ओवर के मैच में, लेकिन फिर भी जो विजय पवार ने ओवर किया और उसके बाद इस ओवर की पहली गेंद जो की उमरोली के इस गेंदबाज करसत उमरोली के गेंदबाज साहिल लोंगले ने, उस गेंदबाज ने जो विकेट निकाला सूरज पाटिल का, उस विकेट की वजह से महज 3 ही रन बन चुके हैं अभी भी 7 गेंदों में। स्वस्तिक माधुरी नए गेंदबाज, पूरी तरह से धूप खिल चुकी है, बल्लेबाज बेनिफिट अब वातावरण बन चुका है। हाँ, यादगार बन चुकी है इवेंट एक्सप्रेस के जरिए संजय सोलंकी के भाई विनोद सोलंकी की वो रील काफी फेमस हो चुकी है, और जैसे रील फेमस हुई बहुत ही बढ़िया छक्का, बहुत ही बढ़िया टाइम किया गया, बेहतरीन छह मारा स्वस्तिक मात्रे ने, टोटल आता हुआ 9 रन। और उस रील के फेमस होने की खुशी में उन्होंने मुझे आज 7 बजे के बाद वादा किया है 7 के बाद 7 विलास। चलिए किंग्स 11 न्यू पनवेल के कप्तान को आना है, मावल के कप्तान यहां पर मौजूद है, क्रॉस द लाइन खेलने की कोशिश एक अपील की गई थी लेकिन उस अपील को नकारते हुए अंपायर साहिल लोंगले ने वापसी की है। 9 रन इस वक्त स्कोर कार्ड के ऊपर आ चुके हैं, जो छक्का लगाया स्वस्तिक मात्रे ने उसके तुरंत बाद एक डॉट गेंद हमें देखने का मौका मिला साहिल लोंगले द्वारा, राइट आर्म राउंड द विकेट, ये अच्छी गेंद थी, खेलने के लिए जगह जरूर बनाई थी लेकिन सिंगल ही मिलेगा। 10 पे आता हुआ टोटल अभी भी 31 रनों की है जरूरत।
तो की है किंग्स इलेवन निपुण वेल के कप्तान। राइट आर्म राउंड द विकेट और ये व्हाइट बॉल का इशारा। ऋषि नाइक और खोपोली का टूट नाता है। फुटबॉलर थे ये खोपोली में और फुटबॉलर से एकदम फेमस क्रिकेटर बने। लेग बाई के तौर पर 12 रन स्कोर कार्ड के ऊपर आ चुका है। मावल के कप्तान आ चुके हैं। 4 ओवर का मैच। ये गेंद हवा में कैच छोड़ा स्वस्तिक मात्री का, कहिए कैच महंगा ना पड़े टीम नेहरा को। ओवर की समाप्ति हुई है तो ओवर की समाप्ति के बाद 12 रन आ चुके हैं। 29 रनों की जरूरत है। मावल ने टॉस जीता है। 29 रनों की अभी भी जरूरत है आने वाले दो ओवर में। साहिल लोंगले ने छक्का खाने के बावजूद भी काफी अच्छा ओवर किया, महज 9 रन दिए और उन 9 रनों की वजह से जो ओवर महंगा साबित हो सकता था वो ओवर अच्छा जा चुका है। अब समीकरण बदलता हुआ 12 गेंदे 29 रनों की जरूरत। चलिए मैच जल्दी से जल्दी शुरू कीजिए। चलिए 12 गेंदे 29 रनों की जरूरत। गेंदबाज आदम मुजावर गेंदबाजी की बात दौर पर। संकेत रांडे को अपनी जिम्मेदारी का एहसास है, वो जरूर अब आक्रमण करने की सोचेंगे। आदम भुजावल राइट आर्म राउंड द विकेट। नेहरा क्रिकेट के कारण आपका कोई नहीं। शॉर्ट ऑफ लेंथ डिलीवरी डाली। 11 गेंदे 29 रनों की जरूरत क्योंकि पहले दो ओवर में दिए मैच 9 रन दो गेंदबाजों ने। पहले ओवर में 3 रन दिए और दूसरे ओवर में 12 रन जो आए थे दो ओवर में। और ये आया 6 संकेत रांधड़े के बल्ले से 18 रन स्कोर कार्ड के ऊपर आ चुके हैं। अब 23 रनों की जरूरत है बची हुई 10 गेंदों में 10 गेंदे 23 का समीकरण। संकेत रांधड़े के मैच विनर पारी खेलेंगे। कप्तानी इनिंग क्या खेलते हुए नजर आएंगे सोसाइटी पनवेल की तरफ से। के तौर पर यह रन मिलता हुआ नजर आ रहा है। आदम भुजावर ने पैरों से सटीक गेंदबाजी की है स्वस्तिक मात्रे के लिए। एक रन जरूर मिला, क्या मिलेगा दूसरा और यह दूसरा मिलता हुआ। इन दो रनों के साथ 41 का पीछा करते हुए टीम पहुंच चुकी है सोसाइटी पनवेल 21 पर। 8 गेंदे 20 रनों की जरूरत। देखिए इन दो गेंदों में कम से कम एक छक्का जरूर चाहेगी टीम सोसाइटी पनवेल। वहीं दूसरी तरफ आदम मुजावर इन दो गेंदों को अच्छा करने की सोच होगी उनकी क्योंकि अगला ओवर 2 छक्कों वाला रहे ये उम्मीद। इक्कीस रन हो चुके हैं।
अच्छी गेंद, डॉट गेंद डाली यहाँ पर आदम मुजावर ने, अभी भी रनों की जरूरत है। 7 गेंदे 20 रन कंपल्सरी छह सिंह, 7 गेंदे 20 रन मजा आ रहा है इस मैच में। एक कांटे की टक्कर हो सकती है, ट्रॉफी आ चुकी है। और वो विकेट निकाला गया स्वस्थ ही कमाते के बारी का। देखिए खूबसूरत ट्रॉफी है यहाँ पर, रबर बॉल की प्रतियोगिता में बहुत ही बढ़िया ट्रॉफी है ये इनाम के हिसाब से। 50,000 से भी ज्यादा का मैच में कहूंगा रबर बॉल प्रतियोगिता में, खूबसूरत ट्रॉफी है यहाँ पर। संजय सोलंकी आजकल इवेंट कोई भी ऑर्गेनाइज करते हैं तो अच्छा ही करते हैं, चैंपियन लीग से लेके कुलस्वामिनी की क्रिकेट रजनी भी हमने देखी और ये रबर बॉल प्रतियोगिता भी देखी। 6 गेंदे 20 रनों की जरूरत, क्या मैच खींचा है, तारीफ काबिल, अच्छा ही करेंगे ये बात सही है। कुलस्वामी ने हमारा वचन ही हमारा शासन, क्या खूबसूरत ट्रॉफियां दी है उन्होंने इस टूर्नामेंट के लिए। कुणाल नाइक, 6 गेंदे 20 रनों की जरूरत, गेंदबाजी की बात दौर को संभालेंगे गेंदबाज। बॉल दे, बॉल दे, बॉल भावेश ना, कौन भावेश, भावेश तो हाँ बॉल तो बॉल के ना, बॉल के ना, ए बॉलर कौन है राधम, भावेश भावेश गायकवाड़ गेंदबाजी की बात दौर को संभालेंगे, कड़ाव के गेंदबाज है ये भावेश। 6 गेंदे 20 रनों की जरूरत, सोसाइटी पनवेल संकट में आ चुकी है, मुझे लगा कि सूरज पाटिल संकेत रांधे कुणाल नाइक इन सितारों के साथ ये टीम खेल रही है तो आसान होगा उनके लिए मैच 41 रनों को बनाना, लेकिन वैसा होते हुए नजर नहीं आ रहा है। हेलो बोल कहा नहीं जाए, अरे चाबी है ना गाड़ी जी, चलिए मैच की तरफ हम चलेंगे। यहाँ पर गेंदबाज भावेश तैयार, कड़ाव के गेंदबाज, नेहरा इलेवन के लिए खेलेंगे संकेत रांधे स्ट्राइकर एंड पर, 6 गेंदे 20 रनों की जरूरत, क्या संकेत रांधे इन रनों को बनाएंगे, क्या कुणाल नाइक उनका साथ देंगे, या कुणाल नाइक इन रनों को बनाएंगे, या फिर जिस तरह 3 गेंदबाजों ने अच्छी गेंदबाजी की है उसी तरह भावेश गायकवाड़ हमें गेंदबाजी करते हुए नजर आएंगे, लेकिन अंपायर का व्हाइट बॉल का इशारा। 6 गेंदे 19 रनों की जरूरत, कंपलसरी छह सिंह, एक रन तो जरूर मिला है, क्या मिलेगा दूसरा, और एक ही रन मिला है, 18 रनों की जरूरत है बची हुई 5 गेंदों में, 5 गेंदों में 3 छक्के और कुणाल नाइक में वो क्षमता है, कुणाल नाइक छोटा भाग बड़ा धमाका ही है, बड़े धमाके हमेशा करने में माहिर है, लेकिन फिर भी पांच गेंदे 17 रनों की जरूरत, क्या ये रन बनाएंगे, कुणाल नाइक इतिहास लिखेंगे, जो पहली बार रबर बॉल प्रतियोगिता हो रही है, खूबसूरत ट्रॉफी हमें नजर आ रही है, कुणाल नाइक के बल्ले से निकलता हुआ यह बेहतरीन 6
और छह के साथ समीकरण अब बदलता हुआ, चार गेंदे 11 रन, चार गेंदे 11 रन। चार गेंदे 11 रनों की जरूरत। रॉयल डैम राउंड द विकेट, दबाव महसूस कर रहे हैं भावेश खुद के ऊपर। ये अच्छी गेंद की गई थी और इस अच्छी गेंद के कारण अब समीकरण बदलता हुआ, तीन बॉल दारा, तीन गेंदे 10 रन। किंग्स इलेवन न्यू पनवेल बनाम मावल, टॉस जीता मावल ने। तीन गेंदे 10 रनों की जरूरत। कुणाल लाइक कह रहे भाई मैं हूं ना, तीन गेंदे 10 रनों की जरूरत, क्या होगा इस मैच में। लेकिन कुणाल लाइक ने इस गेंद को टाइम किया है, गेंद हवा में है और यह बेहतरीन छह कंपल्सरी चेसिंग है। दो गेंदे 4 रनों की जरूरत, दो गेंदे 4 रनों की जरूरत। मैच बिल्कुल ऐसा था, 6 गेंदे 20 वाला मैच था, अब दो गेंदे 4 रनों की जरूरत। कुणाल नाइक निर्णायक मोड़ पर आए और छा गए, दो छक्के उन्होंने लगाए, इस मैच को यूटर्न दिया। दो गेंदे 4 रनों की जरूरत। क्या लाइक और संकेत रामले के बीच थोड़ी सी बातचीत, कंपल्सरी चेसिंग, बार बार मैं ये कह रहा हूं, ये 4 रन बनानी होंगे। दो गेंदे 4 रनों की जरूरत, क्या कुणाल लाइक अनहोनी को हानि करेंगे। लेकिन ये व्हाइट बॉल का इशारा, दो गेंदे अब 3 रनों की जरूरत, दो गेंदे अब 3 रनों की जरूरत। कुणाल नाइक ने कंपल्सरी चेसिंग है, लेकिन इस मैच का नक्शा बदला है, यकीन मानिए। और ये लटक चुके हैं, क्या होगा कैच, एक रन जरूर मिला, क्या मिलेगा दूसरा, दूसरा मिलता हुआ और 3 रन पूरे होते हुए इस मैच में एक अनकैडेबल इनिंग खेली है। कुणाल नाइक ने अविश्वसनीय अद्भुत निर्णायक मोड़ पर आए, दो छक्के लागे। लेकिन जैसे अगला मैच शुरू होगा माइक्रोफोन पर आएंगे हमारे विनोद सोलंकी, जिनकी रील काफी फेमस हो चुकी है, उन्होंने जो रन आउट किया था इस टूर्नामेंट की ब्रेकिंग न्यूज बन चुकी है। धन्यवाद प्रवीण सर, खऱ्या अर्थाने इवेंट एक्सप्रेस या लाइव प्रेक्षेपानंतर नक्कीच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, कारण की या करवरच्या इंस्टाग्रामवरती सुद्धा काल आपण पाहिली आणि सर्व खोपलीमध्ये सुद्धा ती रील्स त्यांनी पाठवली, त्याबद्दल नक्कीच मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो। परंतु इथे कुणाल नाईक काय इनिंग खेळला, खरोखरच लाजवाब। कुणाल नाईकचं खरोखरच मनापासून अभिनंदन, 6 चेंडूमध्ये 20 धावांची गरज असताना असं वाटलं होतं कदाचित नेवाड संघ विजय होतो का, परंतु तो विजय श्री खेचून आणली आहे ती फलंदाज कुणाल नाईक याने।